होता आणि माझा संघर्ष असताना गावच्या संघर्षात माझा माघारी गेली आणि इथे येणारी व्यक्ती कोण आहे? तुमच्या देवतांच्या मतानं अधर्मत्यांचा मी चालविलाय पण यांचा मन प्रेम करताय. ज्या कलयुगात प्रत्येकाला देवताची वस्ती करावी. सत्य अरे पुढे कुणाचे भक्ती करावे हे प्रत्येकाच्या मुलाचा प्रश्न आहे. यांच्या मुलाला वाटतं माझे भक्ती करी याच्या यांचा काय उत्तर साम्राज्य उभे करो युगाचा युगाचा करी देव प्रत्येकाला देवताची वस्ती करावी. ही वस्ती काय त्याचे परिवर्तन होणार आहे. भक्ताचं रक्षण करो हे आपल्या भक्ताचं कर्तव्य आहे. आणि त्यांचं कर्तव्य करण्यासाठी आम्ही देवाचा रक्षण आहोत. भक्तांचं रक्षण करण्यासाठी विराटच्या स्वरूपानं घन घन माला नभी दातल्या ओसरती धारा. घन घन माला नभी दातल्या ओसरती धारा. श्री हरी दशात भूमी सुंदर पासुरी येता नासिक सुगंध येतो ओल्या अंधारा ओल्या अंधारा. घन घन माला नभी तुझ्या पुत्राचा ते वाटणी केलंय आणि तो तर कशासाठी असेल? तो अधर्माच्या मार्गाला चालला. माझ्या भक्त